हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 6 सब्जेक्ट इंग्लिश चॅप्टर 2.2 स्टोरीज ऑन स्ट्रिंग्स या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. वॉर्मअप ॲक्टिव्हिटी ए. सीट इन अ सर्कल. सर्वजण गोल करून बसा. पास अ बॉल अराउंड व्हाईल द म्युझिक प्लेज. आणि ज्यावेळेस म्युझिक वाजेल त्यावेळेस आपल्याजवळचा बॉल पास करायचा आहे सर्वांकडे. वेन द म्युझिक स्टॉप्स द लर्नर होल्डिंग द बॉल मस्ट स्पीक एनी फनी डायलॉग्स ऑर सेंटेन्स ॲज इफ द पपेट इज टॉकिंग. आणि ज्यावेळेस म्युझिक बंद होईल त्यावेळेस ज्याच्या हातात तो बॉल असेल त्यानं एखादा गमतीशीर डायलॉग किंवा गमतीशीर वाक्य म्हणायचं आहे. पण ते कसं म्हणायचं आहे? ॲज इफ द पपेट इज टॉकिंग. की एखादी कठपुतळी, एखादा बावला ज्या पद्धतीने बोलतो त्या पद्धतीने ते वाक्य म्हणायचं आहे. त्याचं एक उदाहरण या ठिकाणी देत आहे. Oh dear, not another rainy day. My leather is getting terribly soggy out here. ॲक्टिव्हिटी बी. रीड अँड अंडरस्टँड. हा पाठ तुम्हाला वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. लेट्स क्रिएट. चला बनवूया. द मॅजिकल स्टोरीज ऑफ पपेट्स कॅन बी फाउंड इन सिम्पल थिंग्स. या बाहुल्यांच्या किंवा कठपुतळ्यांच्या ज्या जादुई कथा आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सापडतात. लाईक युअर हँड्स टू, म्हणजे तुमच्या हातातसुद्धा त्या सापडतात. मेक टायनी पपेट्स बाय ड्रॉईंग फेसेस ऑन युअर थम्स ऑर फिंगर्स. तुमच्या बोटांवर ड्रॉईंग करूनसुद्धा तुम्ही छोटे छोटे पपेट या ठिकाणी तयार करू शकता. त्यासाठी कोणकोणत्या स्टेप्स आहेत ते बघा. यूज पेन ऑर स्केच पेन टू ड्रॉ अ फेस ऑन युअर थम ऑर फिंगर्स. तुमच्या अंगठ्यावर किंवा तुमच्या बोटांवर चेहरा काढण्यासाठी पेन किंवा स्केच पेन वापरा. सेकंड, यूजिंग डिफरंट डिझाईन्स, हेअरस्टाईल, ड्रेसिंग, मेक अ व्हेरायटी ऑफ फिंगर पपेट्स. वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन वापरून, हेअरस्टाईल वापरून, त्या पपेटचं ड्रेसिंग वापरून आपल्याला आपल्या बोटांवर काढलेल्या पपेटची व्हेरायटी तयार करता येईल, त्यांच्यामध्ये विविधता आणता येईल. 3. गिव फेवरेट नेम टू युअर पपेट ऑर पपेट्स. की तुम्ही काढलेलं जे काही पपेट आहे किंवा पपेट्स आहेत यांना तुमचं आवडतं नाव द्यायचं आहे. याला ऑर म्हणून दुसरी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. मेक पपेट्स युजिंग आईस्क्रीम स्टिक्स. की आईस्क्रीमच्या काड्या वापरून पपेट तयार करायचे. मग ते कसं तयार करायचं तर त्यासाठी काही स्टेप्स आहेत. फर्स्ट, विथ ग्लू ऑर रबर बँड्स स्टिक द आईस्क्रीम स्टिक इन द शेप ऑफ व्ही साईन. गम, डिंक किंवा रबर बँड वापरून आईस्क्रीमच्या काड्या ह्या व्ही साईनमध्ये, व्ही शेपमध्ये जोडून घ्यायच्या आहेत. क्रिएट शेप्स ऑफ बॉडी अँड फेस यूजिंग पेपर. कागदाचा वापर करून शरीराचा किंवा चेहऱ्याचा आकार तयार करायचा आहे. स्टिक दीज शेप्स ऑन द आईस्क्रीम स्टिक्स. आणि हा आकार त्या आईस्क्रीमच्या काडीवर लावायचा आहे. यूज पेन्स ऑर स्केच पेन टू ड्रॉ फेसेस, क्लॉथ्स ऑफ पपेट्स. पपेटचा चेहरा, पपेटचे कपडे हे ड्रॉ करण्यासाठी पेन किंवा स्केच पेनचा वापर करायचा आहे. कलर युअर पपेट्स. तुमच्या पपेटला कलर करून घ्या. यू कॅन यूज पेन्स, पेन्सिल्स टू ड्रॉ ऑन देम. की त्यांच्यावर काही ड्रॉ करण्यासाठी तुम्ही पेनाचा वापर करू शकता, पेन्सिलचा वापर करू शकता. लिटिल बिंदीज टू डेकोरेट युअर पपेट्स. आणि तुमच्या पपेटला डेकोरेट करण्यासाठी छोटी बिंदीसुद्धा लावू शकता. ॲक्टिव्हिटी सी. रीड द टेक्स्ट अँड कम्प्लीट द फॉलोइंग चार्ट. आपल्याला हा धडा वाचायचा आहे आणि खाली दिलेला चार्ट हा कंप्लीट करायचा आहे. तर चार्टच्या एका कॉलममध्ये दिलेलं आहे टाईप ऑफ पपेट्स, पपेटचे प्रकार. दुसऱ्या कॉलममध्ये आहे त्याचं स्टेट किंवा रिजन, राज्य किंवा तो प्रदेश. आणि तिसऱ्या कॉलममध्ये दिलेले आहेत फीचर्स, म्हणजे त्या पपेटची वैशिष्ट्ये.
पपेटचा पहिला टाईप आहे कठपुतली पपेट्स. स्टेट किंवा रिजन आहे राजस्थान, नॉर्थ इंडिया. आणि याची फीचर्स आहेत ब्राईट अँड डान्सिंग पपेट्स, टेल टेल्स ऑफ ब्रेव किंग्ज अँड क्लेवर क्वीन्स. पपेटचा दुसरा टाईप आहे बोमालट्टम पपेट्स. स्टेट किंवा रिजन आहे कर्नाटका अँड तामिळनाडू, साऊथ इंडिया. आणि याचे फीचर्स आहेत लार्ज ब्युटिफुली कार्व्ड पपेट्स, कॅन मूव्ह हँड्स, हेड अँड आईज स्मूथली. पपेटचा तिसरा टाईप आहे थोलू बोमालट्टा पपेट्स. स्टेट किंवा रिजन आहे आंध्र प्रदेश. आणि फीचर्स आहेत लेदर शॅडो पपेट्स दॅट क्रिएट मूव्हिंग शॅडो पिक्चर्स ऑन अ व्हाईट स्क्रीन. पपेटचा चौथा टाईप आहे रॉड पपेट्स. स्टेट आणि रिजन आहे ओडिशा अँड बेंगॉल. फीचर्स आहेत टायनी पपेट्स दॅट जम्प, ट्विस्ट, सिंग, डान्स अँड ॲक्ट इन फनी वेज. ॲक्टिव्हिटी डी, राईट ॲट लीस्ट 2 to 3 लाईन्स ऑन पपेट्स. पपेट्सवर 2 ते 3 लाईन लिहा. पपेट्स आर टॉईज that can be moved by strings, rods or hands. They tell stories and entertain people. Puppet shows are an important part of Indian culture and traditions. Activity E, write the plural forms of the given words. खाली दिलेल्या शब्दांचे अनेक वचन आपल्याला लिहायचं आहे. पहिला शब्द आहे पपेट, त्याचं अनेक वचन होते पपेट्स. नंतरचा शब्द आहे शो, अनेक वचन शोज. स्टोरी, अनेक वचन स्टोरीज. ट्रॅडिशन, अनेक वचन ट्रॅडिशन्स. पिक्चर, अनेक वचन पिक्चर्स. लेसन, अनेक वचन लेसन्स. ॲक्टिव्हिटी एफ, इंट्रोड्यूस युअर सेल्फ ॲज पपेट इज इंट्रोड्युसिंग यू. अशा पद्धतीने स्वतःला इंट्रोड्यूस करायचं आहे, जणू काही पपेट तुम्हाला इंट्रोड्यूस करतो आहे. एक एक्झाम्पल दिलेलं आहे, हॅलो आय एम प्रकाश, आय एम 11 years ओल्ड, आय लाईक ड्रॉइंग. यू कॅन ॲड युअर पॉईंट्स, तुम्ही तुमचे पॉईंट वापरू शकता. जसं आपण क्लासमध्ये इंट्रोडक्शन देताना लिहू शकतो. Hello, I am Rohan. I am 13 years old. I study in class 7. I like reading books and playing games. Nice to meet you. ॲक्टिव्हिटी जी, रीड द वर्ड्स. हे शब्द वाचा आणि शब्द आहेत ब्युटिफुल, वंडरफुल, केअरफुल. अँड फाइंड अदर वर्ड्स हॅविंग द सफिक्स फुल. आणि बाकीचे असे शब्द शोधा ज्यांना सफिक्स म्हणजे मूळ शब्दाच्या नंतर लागलेलं जो काही प्रत्यय आहे तो प्रत्यय आहे फुल. तर फुल हे सफिक्स असणारे शब्द शोधा आणि लिहा. फुल लागलेले बाकीचे शब्द आहेत हेल्पफुल, जॉयफुल, थँकफुल, कलरफुल, यूजफुल, cheerful. ॲक्टिव्हिटी एच, अंडरलाईन द एफ साऊंड फ्रॉम द फॉलोइंग वर्ड्स. खाली दिलेल्या शब्दांमध्ये फ हा आवाज, हा उच्चार आपल्याला शोधायचा आहे. बघा पहिला शब्द आहे फेअर. फेअरमध्ये एफ वरून फ आवाज आपल्याला शोधता येतो. त्यानंतर दुसरा शब्द आहे कफ. यामध्ये जी एच याचा उच्चार फ असा होतो, कफ. तिसऱ्या याच्यामध्ये आहे फोनेटिक. या ठिकाणी पी एचचा उच्चार फ असा होतो. नंतरचा शब्द आहे टफ. या ठिकाणी जी एचचा उच्चार फ असा होतो. पाचवा शब्द आहे शेल्फ. या ठिकाणी एफचा उच्चार फ असा होतो. ॲक्टिव्हिटी आय, लेट्स लर्न. चला शिकूया. मिस्टर रामदास पाध्ये इज ए वेल नोन पपिटियर. बघा रामदास पाध्ये हे अत्यंत नावाजलेले असे बोलक्या बावल्यांचा खेळ करणारे कलाकार होते. ही हॅज परफॉर्म मेनी शोज नॉट ओनली इन इंडिया बट ऑल्सो अब्रॉड टू. त्यांनी बरेचसे शो केले, फक्त भारतातच नाही
तर परदेशातसुद्धा त्यांनी शो केले. ही इज फेमस फॉर हिज आयकॉनिक पपेट अर्धवट राव अँड बनी द फनी. रामदास पाध्ये हे त्यांच्या नावाजलेल्या पपेटसाठी फेमस होते आणि त्या पपेटची नावं आहे एक अर्धवट राव आणि दुसरा बनी द फनी. त्यानंतर लेट कामिनी कौशल, अ वेटरन ॲक्ट्रेस फ्रॉम हिंदी सिनेमा, रॅन गुडिया घर प्रोडक्शन टू क्रिएट अँड डिझाईन व्हॉइस पपेट्स फॉर दूरदर्शन शोज इन द लेट 1980s. की कामिनी कौशल ह्या हिंदी सिनेमामधल्या हर हुन्नरी कलाकार होत्या. त्यांनी गुडिया घर नावाचं प्रोडक्शन चालवलं. हे कशासाठी, तर जे काही पपेट्स आहेत त्यांना क्रिएट करण्यासाठी, त्यांना डिझाईन देण्यासाठी, त्यांना आवाज देण्यासाठी, आणि हे त्यांनी दूरदर्शनच्या शोजसाठी केलेले 1980च्या उत्तरार्धात. अशा प्रकारे आपण हा वर्कशॉप पूर्ण केला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. थँक्स अ लॉट.